So cultivated species, there are two cultivated species of sunflower. One is Ailanthus annus and second one is Ailanthus tarsus, with having a chromosome number diploid 2x is equal to 34. So cultivated species of a sunflower is important oilseed crop after soybean and palm in the world and accounts for about 12.8% of world population. World production of particular edible oil. So its oil content ranges from 46% to 52%, and it's having a high quality of non-cholesterol and anti-cholesterol properties. So that's why several heart patients are preferring to eat particular edible oil from this sunflower crop. So the genus Ailanthus comprises 67 species native of to a particular America. So two species, Ailanthus annus and Ailanthus tuberosus, are just cultivated as a food plants, and several species are grown as a ornamental. So Ailanthus annus, the common sunflower cultivated for oil, is particular diploid species. ठीक है, diploid species है थी जैसा नंबर 34 है, अंजी hexaploid species है sunflower ची, क्या है tuberosus with having chromosome number 102, having chromosome number 102 chromosome number हाँ तेरा tuberosus या species आए. So there are some wild varieties of this crop. So sunflower, Ailanthus decapitulus, Ailanthus rigidus, Ailanthus annus, having a sub species annus lenticularis and jiggery. Okay, so these are some wild varieties of this crop species. So botanically the inflorescences cerulean or head type. So inflorescences means jo ka flowering part hai to capitulum kiwa head madle jata, theek hai. So the characteristics of a particular compositae family, so the compositae families jeude ka inflorescences hai te head type cha hai kiwa capitulum type cha hai. So the number of flowers in oilseed cultivars may vary from 700 to 3000. The flower of the outer wall of the heads are called as a red floret. So there are two types of floret. Laksha diya, sunflower madhe don type che tumhala flowers he miltat. Ek asta fertile flower and dusre asta non fertile flowers, means a particular flowers having both the parts of a male and female reproductive organs. Okay, he asta fertile flower. Theek hai. And dusre asat red floret. Red floret, these are non fertile flower parts of particular that crop. Theek hai, red floret he fertile ajibat nasat, tyamadhe kutle reproductive structure incorporate hot nasta, tar ashe je ka flowers ahet he tya disc kiwa capitulum cha sabhovtali periphery la he astat available, and te red floret na tyala mhatle jata. Theek hai. So the flower of the outer wall of the head are called as a red floret. So the they have a five elongated petals which are united to form a strap like structures. So they have a vestigial styles and stigmas and no anthers. And the other flowers arranged in the concentric rings over the remainder of the heads are called as a disc. Flowers, ठीक है, जे अच्छा एंटर्स नसतात, ठीक है, आते पर्टल नसतात, ठीक है, क्या मो, दूसरे जे काय, आवाज ऐकू येते का नसतात, आवाज ऐकू येते का सगळ्यांना मेसेज करा लगेच, की हो मना, आवाज येते का Yes sir. ठीक है, तर सनफ्लावर मध्ये दोन टाइपचे फ्लावर असतात, एक असतात रेड फ्लोरेट टाइप, दुसरे असतात डिस्क फ्लोरेट. ठीक है, रेड फ्लोरेट हे जो काय कॅपिटलम असतो, कॅपिटलच्या सभोवतालचे जे काय बाजूचे जे काय फ्लावर्स असतात ते असतात रेड फ्लोरेट, आणि जे मिडल चे काय फ्लावर असतात ते असतात डिस्क फ्लोरेट. ओके, सो द डिस्क फ्लोरेट्स आर द अदर फ्लावर्स अरेंज्ड इन द
concentric rings over the remainder of the heads are called as a disc flowers. So disc flowers, so each disc flowers consists of sharp pointed chaffing bract, a basal inferior ovary and two paper scales. ठीक है, त्यामध्ये काय काय प्रेझेंट असतं, चाफी ब्रॅक्ट, एक ब्रॅक्ट असते, नंतर इंटेरियर ओरी एकदम बॉटमला ओरी असते आणि दोन पेपर स्केल्स असतात. म्हणजे जे काय पेपर स्केल म्हणजे काय, तर त्या मॉडिफाईड सेपल्स असतात. ठीक आहे, आणि त्यानंतर अ टॅब्युलर कोरोला ऑफ फाय पेटल्स विच आर युनायटेड एक्सेप्ट फॉर द टिप्स. ठीक आहे, पेटल्स असतात ज्या की युनायटेड असतात बेसमेंटला आणि वरती त्या ओपन असतात अँड त्यामध्ये पाच अँथर्स असतात, ते अँथर्स हे युनाइट झालेले असतात. सो फाय अँथर्स आर युनायटेड टू फॉर्म अ ट्यूब विथ अ सेपरेट फिलामेंट अटॅच टू द बेस ऑफ द कोरोला ट्यूब. ठीक आहे, हे बेस जे काय ते कोरोला ट्यूब मध्ये डिस्क फ्लोअर आहे, एका एका डिस्क फ्लोअर मध्ये एवढं स्ट्रक्चर प्रेझेंट असतं, त्यामध्ये पाच पेटल असतात एका डिस्क मध्ये. ठीक आहे, एका डिस्क फ्लॉवर मध्ये एका सिंगल सिंगल डिस्क फ्लॉवर पाच पेटल्स असतात, पाच अँथर ते युनाइट झालेले असतात. ठीक आहे, जे काय पेटल्स असतात ते बेसमेंटला अटॅच असतात, वरच्या साईडला ते पूर्णपणे ओपन असतात. ठीक आहे, तर हे स्ट्रक्चर त्यामध्ये प्रेझेंट असतं. सो टर्मिनेटिंग इन द स्टिग्मा विच इज डिवाइडेड. स्टिग्मा ही वेगवेगळ्या असे दोन पार्ट मध्ये असतात. सो द रिसेप्टिव्ह सर्फेस ऑफ स्टिग्मा रिमेन इन क्लोज कॉन्टॅक्ट इन बर्ड स्टेज. द एसिनी ऑर द फ्रूट ऑफ द सनफ्लॉवर कन्सिस्ट ऑफ अ सीड ऑफन कॉल्ड एज अ कर्नेल. ठीक आहे, जे काय सनफ्लॉवरचं फीड फ्रूट आहे त्याला आपण म्हणतो कर्नेल. सो द अधेरिंग पेरिकार्प इज युजली कॉल्ड एज अ हल. द सीड कन्सिस्ट ऑफ सीड कोट, एंडोस्पर्म अँड एम्ब्रियो. जे सीड असतं, ठीक आहे, सीडचं स्ट्रक्चर जे काय त्यामध्ये सीड कोट असतो एक, त्यामध्ये एंडोस्पर्म जो आतमधला गाभा असतो आणि एम्ब्रियो. एम्ब्रियो मीन्स पर्टिक्युलर प्रोपागेटिंग जो का मटेरियलचा पार्ट असतो. ठीक आहे, तो सीड प्रत्येक सीड जे काय बी आहे ते एम्ब्रियो आणि एंडोस्पर्म यांनी कव्हर झालेलं असतं, कव्हर ते सीड कोटने झालेलं असतं. ठीक आहे, तर हे त्यामध्ये पार्ट असतो, वन थर्ड पार्ट हा एंडोस्पर्मचा असतो आणि सॉरी वन थर्ड पार्ट हा एम्ब्रियोचा असतो आणि बाकीचा जो टू थर्ड पार्ट असतो तो एंडोस्पर्मचा असतो सीड मध्ये. ठीक आहे, सो मेजर पार्ट ऑफ द एम्ब्रियो इज द इन द फॉर्म ऑफ कॉटिलेडॉन. जे दोन पार्ट पडतात इक्वल हाल्स त्याला आपण कॉटिलेडॉन म्हणतो. जे डायकॉन प्लांट, ठीक आहे, गाई जे गाईचे पीक आहेत जी, ठीक आहे, त्यांना आपण म्हणतो डायकॉटिलेडॉन प्लांट्स. देन क्रॉसिंग टेक्निक, यामध्ये एकदम सिंपल क्रॉसिंग टेक्निक आहे. हे जे क्रॉप आहे हे क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे, लक्षात घ्या. जेवढं सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप असेल तेवढं तिथे जे काही क्रॉसिंग टेक्निक आहे ही एकदम लेबरियस असते. जेवढी क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे तेवढं जास्त क्रॉसिंग टेक्निक एकदम सिंपल आणि फिजिबल असतं. ठीक आहे, जेवढे क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे त्यामध्ये जी तुम्हाला टेक्निक करायची आहे क्रॉस हायब्रिडायझेशन, तर क्रॉसिंग प्रोग्राम त्यामध्ये एकदम इझिली जातो. जेव्हा सेल्फ पॉलिनेटेड क्रॉप आहे त्यामध्ये एकदम हार्ड जात असतं. ठीक आहे, तर सनफ्लॉवर हे हायली क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे. सो बिकॉज ऑफ दिस इन्सेक्ट अँड टू अ लिमिटेड एक्सटेंट ऑफ बाय द विंड. जे काय क्रॉस पॉलिनेशन होतं ते इन्सेक्ट थ्रू होतं आणि जे काय विंड थ्रू होत असतं. ओके, सो द फ्लॉवर ओपनिंग स्टार्ट फ्रॉम आउटर साइड ऑफ द हेड अँड प्रोसीड टुवर्ड द सेंटर ऑफ द हेड. ठीक आहे, गोल कॅपिटलम असतो, तर फ्लॉवर ओपनिंग हे साईडहून स्टार्ट होतं आणि ते आतमधल्या साईडला फ्लॉवर्स हे ओपन होत आतमधल्या साईडला ते प्रोसिड होत असतात. ठीक आहे, सनफ्लॉवर मध्ये जेवढे काय सीड्स असतात तेवढे सगळे टोटल फ्लॉवर्स प्रेझेंट असतात. ठीक आहे, जवळपास 700 ते 500 सीड्स त्या एका सिंगल फ्लॉवर मध्ये असतात. जर मोठं फ्लॉवर असेल तर लहान फ्लॉवर असेल तर ऍटलीस्ट 100 सीड्स त्यामध्ये असतात. ठीक आहे, 100 फ्लॉवर्स त्या सिंगल कॅपिटुलम मध्ये इन्फ्लोरन्स असतो कॅपिटुलम, तर त्यामध्ये ते प्रेझेंट असतात. ठीक आहे, तर त्यानुसार जेवढे सीड्स त्यामध्ये तयार होतात त्यासाठी बरेचसे तेवढे फ्लॉवर्स प्रेझेंट असतात. त्यांचं जे काय फ्लॉवरिंग आहे हे साईड पेरिफेरी साईडहून ते स्टार्ट होतं आणि सेंट्रल साईडला
ते प्रोसीड हो जातो. सो एंथेसिस अकर्स बिटवीन 5 टू 8 एएम. सो द पोलन ग्रेन वायबिलिटी लास्ट फॉर 12 आवर्स. द स्टिग्मा रिमेंस रिसेप्टिव फॉर 2 टू 3 डेज. सेल्फिंग इज डन बाय बैगिंग ऑफ द हेड. So the bagging material could be cotton, then Tiffany bag or a paper bag or cheese cloth bag or a plastic netting. So emasculation is done as follow. First emasculation कैसे किया जाता? Hand emasculation and without emasculation पर techniques है. So hand emasculation simple जिका anther tube जी cover जालीली अस्ते petal chart मधे. ठीक है ती एकदम सगळी टोटल पाच अंतरसने जी काय असते ते अटॅच झालेली असते एकत्र आणि ती बेसमेंटला जे काय ओरे आहे त्यात ते अटॅच झालेले असते. सो सिंपल विथ द हेल्प ऑफ फोर्सेप दिस अँथर ट्यूब्स ठीक आहे दीज आर रिमूव्ड फ्रॉम देअर बेसमेंट सिंपली. सो दिस इज अ इमॅस्क्युलेशन टेक्निक. सो इमॅस्क्युलेशन इज डन बाय रिमूव्हिंग द अँथर ट्यूब्स विथ द फोर्सेप अर्ली इन द मॉर्निंग. That is the flower open. So unemasculated flowers are removed at same moment. JK flowering hotil, Ashika flowers hai, he total remove karun takle jata and jevde ka open zalel flowers hai tevde emasculate kele jata. Tata tata yaja kasa hai flowering hai, he peripheral side un atmal side la hi proceed hot asti. Mug tyas nusar jeka breeders hai te kay kartat outside chi flowers aaj kele total इमॅस्क्युलेटेड जे उद्या ओपन होणार त्यांचं आज केले परवा ओपन होणार त्याचं उद्या इमॅस्क्युलेशन करायचं त्यानंतर पुढे होणार त्यांचं नंतर जेणेकरून टोटल जे काय कॅपिटल रम आहे तेवढं पण कव्हर झालं पाहिजे आणि त्यामध्ये इमॅस्क्युलेशन करताना कुठल्याही प्रकारचं कॉन्टॅमिनेशन झालं नाही पाहिजे. ठीक आहे तर अशा पद्धतीने हे हॅन इमॅस्क्युलेशन केलं जातं. त्यानंतर विदाउट हॅन इमॅस्क्युलेशन सो कन्सिडरिंग हॅन इमॅस्क्युलेशन टेडियस समटाइम्स प्रोसेस आर मेड विदाउट इमॅस्क्युलेशन. सो हायब्रिड प्लांट्स are distinguished from self ones on the basis of vigor or the presence of marker gene. ठीक है territoriality. So different chemicals are used for inducing a male sterility. Male sterility आने से भी कई chemicals use किए जाते हैं. ठीक है so this is achieved by producing spraying of 0.5 to 1.5 milligram of a 0.005% solution of gibberellic acid per plant. प्रत्येक प्लांट ला जवळपास 5000 ppm चं सोल्युशन जे काय 0.5 टू 1.5 मिलीग्राम जे काय जिब्रेलिक ऍसिड आहे त्याचं सोल्युशन त्याला अप्लाय केलं जातं. सो दीज आर डिस्ट्रीब्युश फ्रॉम अ सेल्फ वन्स ऑन द बेसिस ऑफ विगर ऑर द प्रेझेन्स ऑफ मार्कर जीन्स ऑल्सो. ठीक आहे गॅरंटी काय नाही की केमिकल असेल मेथड किंवा विदाउट इमॅस्क्युलेशन मेथड असेल त्यामध्ये तुम्हाला जे काय मार्कर जीनचं यूज करूनच तुम्हाला हायब्रिड्स कोणते आहेत आणि साधे प्लांट्स कुठले आहेत हे आयडेंटिफाय करावं लागतं. आता हे आयडेंटिफाय करायचे म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा स्वयं केलं पाहिजे त्यानंतर ते त्याचा परफॉर्मन्स येतो. ठीक आहे त्यानंतर पॉलिनेशन. पॉलिनेशन इज ऑल्सो सिम्पल टेक्निक इन दिस. सो पॉलिनेशन इज कॅरीड आउट बाय कलेक्टिंग पोलन्स फ्रॉम द हेड विच आर ऑलरेडी बॅग्ड prior to the flowering. So pollens can be collected from a flowering heads into a paper bags by a little tap. Simple capitulum simple tap केलं तर pollen grains हे त्या पेपर वरती पडतात आणि ते असे पेपर्स किंवा पर्टिक्युलर पेपर बॅग्स असतील किंवा लाईट टेप असतील ठीक आहे तर त्यांच्यावरती ते कलेक्ट केलं जातं. ठीक आहे सो pollens can be collected from particular flowering heads into a particular paper bags by a light लाईट टॅप ऑफ द हँड्स. सो सिंपल लाईट टॅप केलं एकदम सिम्पली जर केलं फ्लॉवर तर त्यातले जे काय पोलन ग्रेन्स आहेत ते पडून जातात. सो ऑन द हँड ऑन द बॅक ऑफ द हेड सो इज युजली डन इन द सेम मॉर्निंग आफ्टर इमॅस्क्युलेशन. पोलन कॅन बी अप्लाय बाय अ स्मॉल पीस ऑफ कॉटन और अ कॅमल हेअर ब्रश और द कॉर्नर ऑफ द cloth bag is isolated or a small section of leaf or a paper or other suitable material that is dipped in the pollen and gently drawn over the stigma. So freshly collected pollens are more effective in pollination. So pollens
can be stored without serious loss of viability for 1 to 2 weeks in a cork stopper vials at ordinary room temperature. जे काय पोलन ग्रेन्स आहेत ते 1 ते 2 आठवड्यापर्यंत वायबिलिटी त्यांची टिकू शकतो आपण. बंद वायर्स असतात ज्या काचेच्या त्यामध्ये ते ठेवू शकतो आपण नॉर्मल रूम टेम्परेचरला. सो आफ्टर इच क्रॉस केअर मस्ट बी टेकन टू अवॉइड कॉन्टॅमिनेशन बाय वायपिंग द हेड्स विथ द अल्कोहोल अँड क्लिनिंग ऑर डिस्कार्डिंग द पोलन ऍप्लिकेटर. देन सम ब्रीडिंग अचीवमेंट्स इन दिस आर फर्स्ट हाय सीड देन अर्ली मॅच्युरिटी देन lodging resistance dwarf plant type then uniformity of plant type then high oil percentage tolerance to stress condition resistant to particular bird damage then resistant to diseases like leaf spots rust root rot and tapping off then some stem rot head rot and powdery mildew then resistant to particular insects like head damping head damaging pest like Helioptis armigera then grasshoppers then jackets then leaf eating caterpillar. So some achievements of these sunflowers by the open pollinated varieties and hybrids of this crop are particular variety like modern which is released in all states having a good seed yield about 600 to 800 kilogram per hectare yield in a particular rainfed areas having a oil seed percentage of 36 to 36% percent then EC68414 EC68415 then Surya Kowal Kotu then TNAU SUF 7 then GAU SUF 15 then WS 56. Some of the hybrids are BSH then KBSH, KBSH 11, LSH 1, LSH 3, PSFH 67, then PKBSH 27. So these are hybrids. The yield of the hybrids are very good and also having a good oil percentage recovery. Improved varieties are particular LSH series 1, 2, LS 11, WS 56, then Banu, then Pule, Raviraj, which is a hybrid, then Bhaskar, and PKVSH 1952. Okay, so this is all regarding this emasculation and hybridization technique in particular sunflower. So, any queries are regarding this exercise, please ask now. Thank you, Eddie. ठीक आहे काय क्वेरी नसेल तर मी एंड करतोय प्रॅक्टिकल. नेक्स्ट प्रॅक्टिकल हा प्रॅक्टिकलचा आहे तुम्हाला मॅन्युअल मी पाठवून दिलं ते मॅन्युअल तुम्ही लिहून काढा. ठीक आहे रेग्युलरली लिहून काढा मॅन्युअल. ठीक आहे एंड करतोय प्रॅक्टिकल.